आता इथे बघा, ज्याला पराठे करायला येणार नाहीत ना त्यांच्यासाठी मी दाखवते एकदम सोपी पद्धत. पराठे. नमस्ते, आज मी पपयाचे पराठे बनवते. तुम्हाला दाखवते कसे बनवायचे ते. आता हा पपया बघा अर्धा तासलाय बघा, म्हणजे लक्षात नाही आलं तुम्हाला दाखवायचं असतं ते. तुम्हाला अर्धा तासून घेतला, स्वच्छ धुवून देठ काढून घेतलाय आणि अर्धा तासला म्हटले आता अर्धा तुम्हाला तासून दाखवायचा. हे आपलं साल काढायचं असतं ना त्यांनी निघतो बघा. आता बघा साल काढली आहे त्याची, बघा अशी पपयाची साल काढली. आता त्याचे 2 भाग करते. कोवळे कोवळे बी आहेत त्याचे. कोणच असतात, रात्रीचे जागे असतात. ती आपली दिल बघ कशी झोपली. पंखा बंद आहे ना, हात वर केले आहे. ओय दिल, दिल ती रात्रीची जागरण करते ना म्हणून दिवसाची झोपते. आपण झोपतो तेव्हा रात्रीची ती जागी असते. आम्ही लहान असताना आमच्या तिथे गावाला आहे ना एक पपयाचं झाड आलेलं होतं, म्हणजे आमच्या जागेमध्ये गोठ्याच्या तिकडे. तर आहे ना ते आम्ही म्हणायचे पपई कधी आणि कोवळे कोवळ्याने आम्ही काठीने काढून खायचे. हे कोवळे कोवळे हे साल काढून चावून खायचे काकडी सारखे. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावरती एक पपया आहे ना लाल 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 होत गेला आणि तो ना पिकला. आम्ही काढला, तो काढला आणि ना कसा खाल्ला ते आम्हालाच माहिती. आंब्यासारखा एवढा गोड गोड आंबट गोड असा लागत होता. मस्त लागतो झाडावर पिकलेला पपया. तेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम खाल्ला तो? फर्स्ट टाइम, हा पहिलीच टाइम. तेव्हा तू किती छोटी होती? छोटी म्हणजे अशी समज छोटीच होती असेल, म्हणजे समजत होतं असं. आता कसं लक्षात राहिलंय माझ्या. पण झाडावर पिकलेला पपया सांगते मी, खूप गोड लागतो, मस्त लागतो. हे ना तुकडे केले आहेत बघ. आता आतला आहे ना बियाचा भाग आहे ना तो काढून टाकायचा आहे. आपली बाहेरची साल काढली ना, आता हे आतलं पण आहे ना थोडं ही भाग असा आहे ना काढून टाकायचा. जसं नॉर्मल पपया मधले काढतो तसं. हा तसं हे बघ. कारण त्याला ते बिया पण आहेत ना छोटे छोटे, आणि तो भाग आहे तर कडू लागत असेल तर कडू लागतो. हा म्हणून ते असं काढायचं. दिल उठली साफसफाई करायला. शूटिंग मध्ये यायचं तिला. शूटिंग मध्ये यायचं आहे. दिल शूटिंगला यायचं आहे ना. तिला समजतो बरोबर. ती वर जाते नाही का तेव्हा आपण बोलतो ना शूटिंगला नाही का यायचं आहे तुला, पण ती कधी कधी जात नाही. आता हे पपया आहे ना किसून घेते. दाखव खाली दाखव. आता इथे बघा पपया किसलाय आणि आता एक पपयाचा किस आहे ना भरपूर झालाय ना, तर मी काय करते माहितीये का, अर्धा घेते आणि अर्धा आहे ना ठेवते. त्याच्यामध्ये दुसरी रेसिपी बनवून दाखवेन तुम्हाला. हा काय, कारण पराठे आहेत ना आता एवढे जास्त कोण खाणार नाहीये. 4-5 पराठे, आपल्याला 2-3 पराठे झाले तरी बस झाले. हे आता तीच ठेवते, त्याची मी तुम्हाला दुसरी रेसिपी बनवून दाखवेन. आता इथे बघा मी तवा ठेवलाय, गॅस पण चालू केलाय. आता त्याच्यामध्ये थोडासा तेल टाकते. हा पपुरी छोटा कागद आणलेला बघा, एकदम मस्त आहे, लकलकीत एकदम. आता बघा त्याच्यामध्ये आहे ना तेलामध्ये मी थोडासा पाव चमचा जिरा घेतलाय. हे लसूणचे पाकळे घेतले बारीक कापून, 2 हिरवी मिरची बारीक कापले, अर्धा कांदा घेतलाय बारीक कापून आणि 1 टोमॅटो घेतलाय. आता पहिला याच्यामध्ये ना जिरं आणि लसूण टाकते. लसूण 4-5 पाकळे आहेत बारीक कापून घेतले. आता बघा आपली लसूण आणि जिरा बघा एकदम मस्त लाल झालाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची टाकते. कांदा आणि मिरची चांगलं फ्राय करून घेते. कांदा बघा मस्त लाल झालाय आणि त्याची साईज पण बारीक झाली, म्हणून चांगला फ्राय करायचा. कारण पराठेमध्ये जाड आला ना कांदा तर पराठा फुटतो, म्हणून आपण असं फ्राय करून आहे ना असं बारीक करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता इथे बघा टोमॅटो टाकला होता ना, तर तो कसा मॅश केला दाखवते. ढवळला कसा ते मॅश करायचा. टोमॅटो मध्ये शिजतो असं असं मॅश करायचा. ढवळता आहे ना असं असं चमच्याने असं असं मॅश करायचा. आता आपल्या इथे टोमॅटो पण मॅश झालाय, एकदम मस्त मॅश झालाय बघा.
आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. आता इथे मसाले बघा मी काय काय घेतले. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला हे आपले त्याच्यामध्ये टाकूया. आणि थोडा आहे ना पाणी टाकूया मसाले शिजूसाठी. आता मी थोडा परत पाणी टाकला मसाल्यामध्ये. आणि आता आपण आहे ना आपला हा पपई टाकूया किसलेला. अशीच आपण भाजी बनवून पराठे बनवले ना तर किती स्वाद लागेल, एकदम मस्त स्वादिष्ट लागतील. मीठ टाकते, भाजीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि गॅस मी थोडा मीडियम केलाय. आता बघा इथे सर्व भाजी चांगली मिक्स करून घेतली मसाल्यामध्ये. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. आपण 1-2 मिनिटांनी ढवळत राहायचं आहे, म्हणजे तो आपल्या पपई आहे ना चांगलं शिजायला पाहिजे. 1-2 मिनिटांनी याचं ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली करपायला पण नको, शिजायला पाहिजे ना. 5 मिनिटं तरी चांगली शिजवून घ्यायची भाजी. पपईला पाणी सुटतो माहिती आहे ना. परत आता परत 1 मिनिटाचं झाकण ठेवते. गॅस थोडा मीडियम केलाय. आता इथे मी परत 1 मिनिटांनी ढवळते. 2 मिनिटं झाली ना. अजून 2 मिनिटं तरी जरा शिजायला पाहिजे. कलर सफेद दिसतोय अजून पपयाचा. आणि गॅस एकदम बारीक ठेवलाय. आता आपण परत 1 मिनिटांनी बघूया आणि गॅस बंद करूया. टोटल 6 मिनिटं झाली. किती? 6 मिनिटं झाली सुरुवातीपासून. 3 वेळा उघडलंय. पण बारीक गॅसवर. आता थरथरायला लागला, आवाज येतोय ना. म्हणजे आता आपली भाजी मस्त झाली. आता गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. थंड व्हायला पण पाहिजे ना भाजी. आता इथे बघा आपली भाजी गरम आहे ना, ती आपल्याला थंड व्हायला पाहिजे. आता लवकर कशी थंड होणार तर पंख्याखाली ठेवल्यावर. आता मी पंख्याखाली ठेवते थंड व्हायला आणि तुम्हाला पीठ मळून दाखवते. फॅन ऑन कर. दिल बघा. दिलेला वाटण बाहेर जाते काय. चला आता बघा गंमत. चला बाहेर चला. हुशार झाली त्यानं. तिला तर माहिती पडलंय एकदम फसवतात. चला बाहेर चला बाहेर चला. तिला माहिती आहे फसवतात आहे ना. भाजी जरा थंड होती चांगली. ही भाजी आहे ना अशीच पण खाऊ शकतो आपण. रेडी झाली आहे ना. रेडी झाली आहे. पण आपल्याला अशी भाजी नाही खायची आहे, पराठ्यावरच खायची आहे ना. पीठ 1.5 वाटी घेतलाय, म्हणजे एक कप आणि थोडासा पीठ. आपल्याला पराठ्याला आहे ना पीठ मापून घ्यायची काही गरज नाही. आपल्याला समजा पराठे जेवढे पाहिजे तेवढे करायचे. आणि समजा नाही आपल्याला आपली पराठ्याची भाजी संपली आणि पीठ उरलं तर आपण चपात्या पण करू शकतो. गव्हाचं पीठ आहे. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. थोडं 1 चमचा आहे ना तेल घेते. पीठ आपलं मस्त छान मळून झालंय. आणि 2-3 मिनिटं असं मळून ठेवलेलं, पण जास्त टाइम नाही ठेवला तरी चालतो. आता बघा आता छोटा गोळा करून घेतलाय. आता त्याला आपण पीठ लावून लाटून घेऊया पहिलं. इथे बघा 2 पराठ्याची तयारी केली आहे. म्हणजे 2 पराठे म्हणजे 4 पोळ्या लाटून घेतल्या. आता एका पोळीमध्ये आहे ना ते कसे भरून आपण ठेवू शकत नाही ना लाटून, नंतर ते भिजणार भाजीने. म्हणून ते कसे लगेच लाटायचे आणि लगेच भाजायचे. आता त्याच्यावरती आहे ना भाजी भरते बघ कशी.
पूर्ण पसरवायचं, पातळ भाजी लावायची. आता इथे बघा, जे ज्याला पराठे करायला येणार नाहीत ना त्यांच्यासाठी मी दाखवते एकदम सोपी पद्धत पराठे. ही आपली पोळी आहे ना त्याच्यावरती ठेवायची. हे बघ, म्हणजे असं पण नको की पसरलं नाही, लाटायला प्रॉब्लेम होतो, फुटतात, असं नाही, एकदम साधं आणि सोपं. पुरी झाली भरलेली. आता लाटायचं जरा जरा. आता लाटताना फुटणार नाहीत. नाही बघ, तसं आपल्याकडे लाईव्ह डेमो दिसतोच आहे. आता किती पण पातळ करू शकतो तू, पण आतमध्ये आपण गोळीमध्ये पुरणपोळ्यासारखं सारण भरलं ना तर ते कसं मधीच राहणार सारण, स्प्रेड नाही होणार. हा, हे आपण किती पण पातळ भाजी दिसेपर्यंत आपण लाटू शकतो, फुटणार नाही. पातळ झालं ना आता. बघ किती पातळ. तू बोलत होते ना जाड म्हणून. बघ एक खायला तरी पोट भरेल आता. आपला बघ केवढा पराठा झाला ना. आणि असं नाही की पीठ आहे. आता इथे बघा भाजीच हे दिसायला लागलं वर. भाजी बघ, म्हणजे बाहेर नाही आली आहे पण आतून भाजी दिसायला लागली आहे. हा, असं लाटायचं. भाजी बाहेर दिसेपर्यंत नाही लाटायचं. तर तवा इथे तापायला ठेवलाय आणि तवा तापलाय चांगला. आता तव्यावरती आहे ना पहिलं थोडं तेल टाकायचं. आपण इकडे तूप वापरलं तरी चालेल ना? चालेल, तुपाचे पराठे खायचे. तव्याला तेल का लावायचं पहिलं भिडाच्या तव्याला, त्याच्यामध्ये ना चपाती पण चिपकते. आता त्याच्यावरती आपला पराठा टाकते. बघा किती मस्त पराठा झालाय ना. आता तोपर्यंत आपलं दुसऱ्या पराठ्याची तयारी. असे आपण पोळ्या लाटून ठेवायचे आणि वाजता वाजता भरायचे. आपला पराठा फिरवते बघा. आता आपल्याला आहे ना जसं चपातीला तेल लावतो ना तसं आपण तेल लावायचं. जास्त तेल नाही लावायचं कारण आपली भाजी आहे ना शिजवलेली आहे. आणि आपलं कच्चा पपया असतं ना, सारण भरतो ना आपण कच्च्या पपयाचा, तर त्याला तेलामध्येच पराठे भाजायला लागतात, जास्त तेल लागतो. पराठा फुलायच्या बेतात आहे ना. सगळीकडे हवा शिरली. मस्त फुलला. याला तेल जास्त लावायची गरज नाही, जास्त पण तेलकट नाही खायचं. 3 मिनिटं लागली तुला भाजायला बरोबर. आता आपण दुसरी लाटेपर्यंत, दुसरा पराठा लाटेपर्यंत गॅस बारीक करायचा. आता ही बघ पोळी ठेवते परत त्याच्यावर. हा आपला दुसरा पराठा आता तव्यावर टाकते. आता मला पोळ्या लाटायला लागतील. 4च पोळ्या लाटून घेतले होते. आता बघू, ह्याला फिरवते आणि पोळ्या लाटते. नाही तर तू इकडे, मी फिरवतो इकडे. नको, तू बाहेर टाकला तर पराठा फुटेल. तेल लावलं ना जरासं. हा, जरासं वरून तेल लावलंय. आपला पराठा फिरवूया परत, है ना. आता तोपर्यंत इकडे दुसरे लाटते. पण तुम्ही आहे ना लाटताना काय करा माहिती आहे, पहिले पोळ्या लाटूनच ठेवा. नंतर अशी घाई नको करायला. आता आपल्याला दाखवायचं म्हणून आपण असं करतो. आणि एकदम सोपं आहे बघा, काय टेन्शन नाही घ्यायचं. भाजी बनवायची, पोळ्या लाटायची, भरायची आणि भाजायची. बघा मस्त. सेकंड पराठा पण फुटतो आपला. मस्त. फर्स्ट, सेकंड. तेल लावते. चांगल्या मनाने बनवले की रेसिपी पण खुश होते. रेसिपी पण खुश. तू बरं झालं पपया आणला, ते मला पराठे बनवायला तरी झाले. मला पण पराठे खायचे होते कच्च्या पपयाचे. हा काय, दुसरा पराठा रेडी. ह्याला पण 3 मिनिटं लागली बरोबर. आता इथे बघा आपला पपयाचा पराठा एकदम रेडी आहे. आणि मला काय वाटलं होतं माहितीये का, एकदम पराठे माझे छोटे छोटे होतील की काय, ते पोळ्यामुळे. पोळ्या एकदम छोटे होते ना, पण लाटायला लागल्यावर ते मोठे मोठेच होत गेले. दिल ये पराठा खायला. एकदम मस्त झाले आहेत ना.
आणि इकडे मऊ पण तुम्हाला झाले बघा. तुम्हाला काय पाहिजे ते घ्या. शेजवान चटणी आहे, मायोनीस आहे, सॉस आहे, किंवा तुम्ही दहीमध्ये दही फेटून मीठ, जिरा पावडर आणि मिंट पावडर, पुदिना पावडर टाकून पण चटणी बनवू शकता दहीची. चला आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी तर मम्मी तोड धरायला मधून. तुला पराठा. अरे वा, ह्याच्यात तुम्ही ना चीज सुद्धा ग्रेट करून टाकू शकता, मॉझरेला चीज. अरे वा मस्त. आता आपण टेस्ट करूया. पाणी सुटलं तोंडाला. खोलल्यावरच वास आला, सुगंध ना. आता इथे तुम्हाला मम्मीने पराठा तोडून दाखवला. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. पराठा पूर्ण भरलेला आहे भाजीने. ओपन केला की आतमध्ये तू तर असाच खातोय. एकदम हेल्दी पण. आणि 3 गोष्टी घेतल्या तिथे. आता शेजवान चटणी बरोबर एकदम झणझणीत. पपईचे खूप फायदे पण आहेत ना. कच्च्या पपईचे खूप फायदे आहेत खूप भरपूर, म्हणून खायचं मध्ये मध्ये. तुम्ही तुमच्या मुलांसाठी एक पण खाल्ला ना तुमच्या मुलांनी, किंवा तुम्ही सुद्धा लगेच पोट भरून जाईल. आणि मी जसे बनवले ना तसेच बनवा. मस्त झालं. लाटायला पण त्रास नाही, टेन्शन नाही, फुटत नाही. आता पण गोळीमध्ये ती भाजी भरली असती ना तर ते कडेने लाटता नाही ना, पूर्ण फुटले असते. मस्त झाले. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आणि गव्हाच्या पिठाचे आहेत.